माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे। मी कोठेकर योगिता। आज आपण घोटीव कागदापासून मासा तयार करायला शिकणार आहोत। पहिल्यांदा आपण चौकोनी पेपर घेतला, त्याची मध्य रेषा काढून घेतली, म्हणजे मध्यभागी आपण असे दोन टोकं दुमडून घ्यायची आहे। त्याच्यानंतर आपल्याला शेपटी म्हणून आपण हा भाग वरच्या बाजूला दुमडणार आहोत अशा पद्धतीने, आणि जिथे हे टोक येणार आहे तिथून हा भाग आपण वरच्या बाजूला असं दुमडणार आहोत। पहिल्यांदा ही शेपटी झाली, हा खाली आपण भाग दुमडून घेतलाय आणि इकडचा भाग असा आतमधल्या बाजूला थोडासा आतमधल्या बाजूला दुमडायचा आहे। या पद्धतीने थोडा तिरका अशा पद्धतीने, आणि जर बघितलं आपण सरळ करून तर हा आपला मासा काहीसा असा दिसणार आहे। आता आपण त्याला नाक डोळे काढूया। असा आपला देव मासा छान तयार होणार आहे। चला तर मुलांनो, तुम्ही पण करा मासा आणि छान सुशोभित करा। थँक्यू।